नमस्कार, MahaeNews मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। आज टेक तंत्रमध्ये आपण अशा दोन नवीन फोनच्या बाबतीत जाणून घेणार आहोत। ते आता इंडियामध्ये लॉन्च होणार आहेत आणि त्यामध्ये पहिला फोन आहे तो म्हणजे Oppo Reno 3 Pro। हा फोन आज लॉन्च झालेला आहे आणि हा फोन गेल्या वर्षी चीनमध्ये लॉन्च करण्यात आला होता आणि आज हा भारतात सुद्धा लॉन्च करण्यात आलेला आहे आणि या फोनची ऑलरेडी प्री बुकिंग सुद्धा सुरू झाल्याचं समजतंय। आणि एवढंच नाही तर या फोनवर ग्राहकांना अनेक सूट आणि ऑफर सुद्धा दिल्या गेलेल्या आहेत। अनेक अशा निवडक बँका आहेत ज्यांच्या कार्ड्सवर या प्री बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 10% हा कॅशबॅक सुद्धा दिला जाणार आहे। आणि आता चीनमध्ये हा जो फोन आहे तो 5G सपोर्ट करतो, मात्र सध्या भारतात 4G नेटवर्क असल्यामुळे हा फोन जो आहे तो या पर्यायाला सुद्धा उतरवला जाऊ शकतो। या स्मार्टफोनमध्ये 6.5 इंचचा AMOLED डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर देण्यात आला आहे। या फोनचं खास वैशिष्ट्य म्हणजे यात 44 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा पिल शेप होल पंच कटआउटमध्ये दिला गेला आहे। चीनमधील याच मॉडेलवर 32 मेगापिक्सलचा कॅमेरा दिला होता। रिअरमध्ये फोनमध्ये क्वाड कॅमेराचा सेटअप सुद्धा दिला गेला आहे। या सेटअपमध्ये 48 मेगापिक्सलचा मुख्य कॅमेरा, 8 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड अँगल आणि 13 मेगापिक्सलचा टेलिफोटो आणि 2 मेगापिक्सलचा ब्लॅक अँड व्हाईट सेन्सर देण्यात आला। हा 4K व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि 30 FPS वर सपोर्ट दिला जाणार आहे। ओप्पोचा हा फोन दोन पर्यायात म्हणजेच की 8GB प्लस 128GB आणि 12GB प्लस 256GB मध्ये लॉन्च केला जाऊ शकतो। तसंच या फोनमध्ये 4025 mAh कॅपॅसिटीची बॅटरी सुद्धा देण्यात आली आहे। आणि जर का आपण Oppo Reno 3 Pro ची जर का गोष्ट आपण बघितली तर या फोनमध्ये सुद्धा अनेक छान फीचर्स देण्यात आलेले आहेत, पण अद्याप तरी त्याची प्राइस ही लॉन्च करण्यात आलेली नाही आहे। त्यामुळे हे दोन्ही फोन आता इंडियामध्ये लॉन्च झालेले आहेत। त्यामुळे आता या दोन्ही फोन्सला कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। तर वेळ झालेली आहे टेक तंत्रमध्ये इथेच थांबण्याची, मात्र अशाच अनेक घडामोडी आणि अशा अनेक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू। त्यासाठी MahaeNews या आमच्या यूट्यूब चॅनल आणि वेब पोर्टलला नक्की व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। त्याचप्रमाणे आमच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की व्हिजिट करा आणि लाईक करा।